चेंडूवा पंचाचा स्वैर चेंडूचा इशारा जय हनुमान बुतेली संघ आपण पाहिलंय. जय हनुमान बुतेली संघाने पहिल्या रजनीचा क्रिकेट इतका गाजवलाय की शंकर कोंडे नावाचं वादळ मैदानात थरारताना दिसलं होतं. परंतु आता मात्र काय होणार ते पाहूया, कारण स्वैर चेंडूच्या मारणे सध्या तरी धावफलकावरती बोनस एक धाव. हा हा, सुंदर फटका खेळायचा होता, परंतु नक्कीच एकेरी स्वरूपात ती धाव पाहायला मिळते. एका धावेच्या माध्यमातून अधिकृत एका चेंडूची पेकी धावफळकावरती लागली जाते. धावसंख्या जाऊन पोहोचले 2 या अंकावरती. पुढचा चेंडू गोलंदाज सचिन काटकर. हा हा, सुंदर रित्या गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते आहे. गुल्डे स्पॉट आणि त्याच्यानंतर मात्र चेंडू एष्टी रक्षकाच्या हातात. सेन्सिबल क्रिकेट सध्या मैदानात मित्रांनो आपण पाहतोय. एक अचूक टप्पा सध्या आपण पाहतोय या त्रिमूर्तीने गाठला. केतन पाटील, रजत मसे आणि मंदार भासे यांच्या माध्यमातून हा पल्ला गाठला गेलाय. गतवर्षी ड्रेची स्पर्धा आणि या वर्षी क्रिकेटची रजनी आपल्याला पाहायला मिळते. सुरेख फटका लगाला जातोय, परंतु 38 सर्कल मध्येचा चेंडू विसावला जातोय. एकेरी धाव धावपळकावरती नोंदवली जाते. एका धावेच्या माध्यमातून आपण पाहतोय धावपळक जाऊन पोहोचलंय 3 या अंकावरती. अधिकृत 3 चेंडूंची पैकी धावपळकावरती लागली जाते. पुढचा चेंडू गोलंदाज सचिन काटकरचा. हा हा, सुरेख फटका. हो हो, गणेश कोंडे सध्या मात्र, शंकर कोंडे सध्या मात्र मैदानात थोडीशी चुकीची पळी साकारतायत. शंकर कोंडेच्या पारीचा अंत हा जबरदस्त मोठा हादरा आहे सध्या तरी मैदानात तो मात्र जय हनुमान बुतेली संघाला. धन्यवाद डीजे मास्टर. खऱ्या अर्थाने जय हनुमान बुतेली संघाचं घोंगावणारं वादळ मैदानातून तंबूच्या दिशेने रवाना झालंय. शंकर कोंडे ज्याने पहिली रात्र आपल्या फलंदाजीने गाजवले, पहिलं अर्धशतक या स्पर्धेचं शंकर कोंडेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालं होतं. 52 धावांची रण झुंजार केली. सुरेख फटका आणि या फटक्यावरती पुनश्च पाहतोय लव पवारच्या पारीचा अंत. बॅक टू बॅक 2 विकेटचं पतन सध्या मैदानात पाहायला मिळालंय. आणि आता मात्र स्वराज स्पोर्ट्सचे मालक संतोष भासले जरा खुशीत असतील, कारण त्यांनी लावलेलं विकेट हॅट्रिकचं टी शर्ट सेमी फायनल मध्ये कोणाला मिळालं नाहीये, परंतु या गोलंदाजाला मिळणार का हा एक प्रश्न आहे. परंतु या प्रश्नाचं उत्तर घेण्यासाठी जाऊया, कारण बॅक टू बॅक 2 विकेटचं पतन गोलंदाज सचिन काटकरच्या माध्यमातून. दरम्यान विचार करायला गेला अजूनही गोलंदाजी बाकी आहे निकेश राऊत, कारण शंकर कोंडेने सुद्धा पहिली विकेट हॅट्रिक या सामन्याच्या दरम्यान नोंदवली आहे. त्याच्या माध्यमातून अतिशय वल्पलाय, परंतु आता मैदानात पाहतोय सध्या तरी फलंदाजीसाठी जातोय तो फलंदाज गणेश कोंडे. मागे गणेशोत्सव सध्या आपण पाहतोय चालू झालाय, स्थापना करायला सुरुवात 12 नंतर आपण पाहिलंय. परंतु आता मात्र मैदानात सचिन काटकरचा शेवटचा चेंडू. हा हा, सेल्फ डिफेन्सचा खेळ सध्या कव्हर रिजन कडे चेंडूला ट्रॅव्हल केला गेला. एक धाव धावपळकावरती लागलीच जाते. एका धावेच्या मदतीने षटक संपल्याचा पंचांचा इशारा. 2 विकेटचा पतन, 4 धावा धावपळकावरती. डीज ओके. धन्यवाद डीजे मास्टर. आपण पाहतोय उत्तम रित्या सध्या फलंदाजी साकारायची होती. मांडणारी पॉवर प्लेचं षटक मित्र म्हणेल जय हनुमान बुतेली संघासाठी निराशाजनक पाहायला मिळालंय. परंतु पाहूया काय घडतंय मैदानात, कारण सांगे कोट्यातलं दुसरं षटक प्रगती पथावरती येत आहे. आणि गोलंदाज मनीष माऊलकर, माऊल गाव आणि नक्कीच माऊलकर यांचं जवळचं नातं आहे. परंतु आता मैदानात पाहूया मनीष माऊलकर एम फॅक्टर.
लेफ्ट आर्म राउंड द विकेट चा मारा सुंदर फटका खेळण्याचा प्रयत्न एकेरी स्वरूपातली धाव दुसऱ्या षटकाचा आपण पाहतोय श्री गणेश केला जातोय या धावेने धावफलक जाऊन पोहोचलाय पाच अंकावरती पुढचा चेंडू गोलंदाज मनीष माऊलकर तयार सुरेख फटका लगावला जातोय चेंडूला मात्र दिशा देण्याचं कार्य आहे परंतु चेंडू मध्ये गती तितकी पाहायला मिळाली नाहीये कारण लॉंग ऑफ रिजन कडे ट्रॅव्हल केलेला चेंडू क्षेत्ररक्षक त्या चेंडूकाली तैनात झालाय आणि या तैनातीने मात्र धावसंख्या पुढे सरसावली जाते एक धाव जाऊन पोहोचले अद्यापर्यंत सहा अंकावरती सहा आकडा म्हणजे क्रिकेट विश्वातील महत्वाचा आकडा आहे निर्धाव चेंडूची संगता षटकार ज्याला म्हटला जातो तो सहा आकडा सध्या धावफळकावरती लागला जातोय पुढचा चेंडू गोलंदाज तयार लेफ्ट आर्म राउंड द विकेट सुंदर फटका आपण पाहतोय चेंडू पुनश्च लॉंग ऑफ रिजन कडे ट्रॅव्हल केला गेला होता धीम्या गतीने मात्र सध्या संत क्रिकेट पाहायला मिळतोय धावसंख्येचा जो उच्चांक आहे तो सध्या जयनवाण उतीली संघाला गाठायचा आहे परंतु सामन्यात थोडी एकतर्फी फलंदाजी करतायत सध्या जयनवाण उतीली संघ एका धावेच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचली अद्याप पर्यंत सातव्या अंकावर सुरेख फटका आणि या फायनल मधला पहिला षटकार आहे कारण मला वाटतंय जवळजवळ चेंडू मात्र नाहीये का चौकार आहे का काहीच नाही चेंडू इन झालाय आतमध्ये असो दरम्यान या धावा धावलेल्या पंच काय एकच धाव आहा सुंदर रित्या गोलंदाजी पाहायला मिळते ती मात्र मनीष माऊलकरची धन्यवाद डीजे थांबायचंय पंच पाच चेंडू झाले धावफलकावरती पाच चेंडू झालेत पहिल्या चेंडूवरती एकेरी दुसऱ्या चेंडूवरती एकेरी तिसऱ्या चेंडूवरती एकेरी चौथ्या चेंडूवरती एकेरी पाचवा चेंडू निर्धाव मध्ये एक डॉट आहे का स्कोरर मध्ये एक डॉट येतोय धन्यवाद अद्याप दोन षटकांचा खेळ येथे समाप्ती पथावरती आलाय दोन षटकांच्या अंती धावसंख्या जाऊन पोहोचली आहे ती मात्र आठ अंकावरती चारच्या सरासरीने धावा कुठल्या जात आहेत जयनवाद बुतेले संघाच्या फलंदाजांकडून कल्पेश माहुलकर आहा सुंदर ब्लॉकर ब्रह्मास्त्राचा वापर केला जातोय निर्धाव चेंडूची संगता गोलंदाजाच्या माध्यमातून राईट राउंड द विकेट शॉर्ट पिच चेंडू उत्तम रित्या समाचार आहे परंतु चेंडू जाणार सीमारेखा पार अंतिम सामन्यातील पहिला गणगणित षटकार फलंदाज आपला पाहतोय सध्या हातकुले करतोय ज्याची गरज आहे जनमान भूतीली संघाला ती पूर्णत्वाला नेली जाते सहजरित्या चेंडूला फिरकावणे दिले ती जगदीश पवार या फलंदाजाने आणि या सहा धावेने धावपळक जाऊन पोहोचलाय ते अद्याप पर्यंत चौदा अंकावरती धन्यवाद डीजे षटकार आणि परिस्थिती चांगली होते आहा दिला होता चेंडू परंतु घेता आला नाहीये
एकच धाव धावपळकावरती लागली जाते. विचार करायला गेला चेंडू जर मिडल वरती आदळला असता तर मात्र सरळ रित्या लॉंगॉनच्या डोक्यावर ना खणखणीत षटकार पाहायला मिळाला असता. परंतु घडला वेगळाच, चेंडू मात्र मिडल वरती आला नाहीये. कट घेऊन चेंडू मात्र पलीचे मैदानात विसावला. एकच धाव धावपळकावरती, धावसंख्या जाऊन पोहोचले 15 अंकावर. पुढचा चेंडू घेऊन गोलंदाज तयार कल्पेश माहुलकर. हा हा, पुनश्च चांगल्या पद्धतीचा चेंडू, निर्धाव चेंडूची संगता गोलंदाज कल्पेशच्या माध्यमातून. फलंदाजाला मात्र समजणं खूप गरजेचं आहे, कारण आता फलंदाजी करतोय तो गणेश कोंडे. सहा चेंडूंचा खेळ गणेश कोंडेने मैदानात केलाय. तीनच धावा संघासाठी योगदान. हा हा, सुंदररित्या गोलंदाजी पाहायला मिळते. पुनश्च निर्धाव, निर्धाव आणि निर्धावची संगता केली जाते. कल्पेश मामूलकर एक अव्वल दर्जाचा गोलंदाज आहे, परंतु दुसऱ्या चेंडूवरती जगदीश पवारच्या पलीमधून असलेला षटकार त्याला निराशाजनक झालाय. परंतु पाहूया काय घडतंय तिसऱ्या षटकातील शेवटचा चेंडूचा थरार. सुंदर फटका लगावला जातोय. चेंडू मात्र मिडविकेट रिजन क्रॉस करताय. एकेरी स्वरूपातली धाव, तीन षटकांचा खेल समाप्ती पथावरती. धावसंख्या जाऊन पोहोचले अद्याप 16 अंकावरती. भावाची ही जोडी त्यांना मानतात सारी, रजत मसेके तन पाटीलची आहे दोस्ती भारी. रजत मसेके तन पाटीलची आहे दोस्ती भारी. चौथा षटक प्रगती पथावरती येतोय. गोलंदाजी मार्क वरती आपण पाहतोय राज कडू. खऱ्या अर्थाने विचार करायला गेलाय ज्याने मात्र संपूर्ण रजनी याची गाजवले राजकडूच्या माध्यमातून. एक उत्तम रित्या गोलंदाज आपल्याला सध्या मैदानात पाहायला मिळतोय. माहुलगाव संघासाठी मात्र लढत देण्याचा प्रयत्न, योगदान देण्याचा प्रयत्न त्याच्याकडून आपण पाहिलाय. हा, सुंदर फटका. हा, शरीराचा वापर करून चेंडूला अडवला जात आहे. एकच धाव धावपळकावरती लागली जाते. राजकडूच्या गोलंदाजीची खासियत. एका धावेच्या बरोबरीने धावसंख्या जाऊन पोहोचले डेंजर झोन 17 या आकड्यावरती. 17 म्हणजे खतरा. आहा, सुरेख गोलंदाजी, निर्धाव चेंडूची सांगता. पुनश्च गोलंदाज राजकडू मात्र मैदानात उत्तम रित्या कामगिरी करतोय. निर्धाव चेंडू अजूनही 17 संपायला 4 चेंडूंचा थरार बाकी आहे. 17 धावा धावपळकावरती लागल्या जात आहेत. फलंदाजी साकार देतो फलंदाज जगदीश पवार. सुंदर असा पड्डेका, एक धाव घेतली जातीय. ढिसाल कामगिरी आहे सध्या फलंदाजाच्या बाबतीत म्हणायला गेलं तर. एक षटकार सोडला तर बाकीच्या धावा मात्र आपल्याला संपूर्णपणे स्वैर पद्धतीत एक आलेले. त्याच्यानंतर मात्र एकेरी स्वरूपातलं कॉन्सन्ट्रेटेड सध्या मैदानात पाहायला मिळतंय. आणि त्याच्यातही निर्धाव चेंडूंची संगता अद्याप विचार करायला गेला तर 7 निर्धाव चेंडूंची केले मैदानात साकारले जयनवान बुतेली संघाने. वेल प्ले, परंतु नक्कीच माहुलगाव संघ सध्या आगेकूच करण्याच्या प्रयत्नात. सुरेख फटका पुनश्च लगावला जातोय. पळीवरती घेतलाय डिपेंड विकेट रिजन कडे. चेंडूला ट्रॅव्हल केला गेला. एकच धाव दिली जाते. एका धावीच्या माध्यमातून धावपळका सरसावलाय. कासवाच्या संत गतीने या धावा कुठल्या जात आहेत. 19 अंकावरती 2 चेंडू शिल्लक 17 संपण्यासाठी. हा हा, सुरेख फटका, परंतु फटक्यावरती बसतोय झटका. विकेटचं पतन. किती आलिशान पहारा ती आनंदान, मित्र आहेत दोघे जणू भावा समान. किती आलिशान पहारा ती आनंदान. धन्यवाद डीजे.
सुरेख फटका प्रवीण पवार एवढी ताकद मनगडात होते मग मी विचार करतोय की अजून उशिरा का आपण मैदानावरती स्थापन झाला कारण ज्या पद्धतीत विचार करायला गेला ही ताकद नक्कीच मी तर म्हणेल शंकर कोंडेच्या पारीचा अंत जेव्हा झाला त्यावेळी वन डाऊनच्या विकेटवरती मैदानात वापरणं गरजेचं होते वापरली गेली नाहीये परंतु या षटकार आहे मी तर म्हणेल थोडं विचारात टाकला गोलंदाजाला सहा धावेच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचले ती अद्याप पर्यंत 25 अंकावरती विजयासाठी मात्र येणारी 24 चेंडू आणि 26 धावसंख्येची गरज आहे म्हणजे जर विचार केला गेला तर 6.50 सरासरीने आता माहुलगाव संघाला धावा कुटायच्या आहेत डीज मित्र आहेत दोघे अनुभवा समान युवा सेनेचे दोघेही आहेत सहकारी युवा सेनेचे दोघेही आहेत सहकारी रजत मसे के तन पाटीलची आहे दोस्ती भारी रजत मसे के तन पाटीलची आहे दोस्ती भारी प्रसंगी सदा पाठीशी उभे ते राहती मंदार मसे त्यांच्या आहेत ओ सोबती वेळ प्रसंगी सदा पाठीशी उभे ते राहती मंदार मसे त्यांच्या आहेत ओ सोबती त्यांच्या जोडीला तोडच नाही अशी आहे ओ यारी त्यांच्या जोडीला तोडच नाही अशी आहे ओ यारी रजत मसे के तन पाटीलची आहे दोस्ती भारी धन्यवाद डीजे फलंदाज आपण मैदानात रवाना व्हायचंय आपण पाहतोय दरम्यान निखिल मी विनंती करेल निखिल वाकले आपण द्वितीय सत्रासाठी जोडले जावेत निखिल वाकले निखिल वाकले आपण या व्यासपीठावरती द्वितीय सत्रासाठी जोडले जावेत रजत मसे के तन पाटीलची आहे दोस्ती भारी धन्यवाद रिजे जाऊया मैदानाकडे सामन्याचा एल्गार होतोय द्वितीय सत्राचा आपण पाहतोय 26 धावा धावपळकावरती नोंदवायचे आहेत सलामीची जोडी सचिन काटकर आणि कल्पेश माहुलकर यांच्या स्वरूपात आहा फुलटाच चेंडू कन्वर्ट केलाय वन बाउंड चौकारात लॉंग ऑन रीजन आणि पंचांचा नो बॉलचा इशारा म्हणजे 4+1 पाच धावा धावपळकावरती नोंदवल्या जात आहेत ज्याप्रमाणे मी तर म्हणेल माहुलगाव संघाने जी चुकी केली मैदानात सोयीर चेंडूचा मारा करून त्याच पद्धतीत नो बॉलचा इशारा सध्या पंचांकडून आलाय म्हणजे सुरुवात पहा कशी होते काय या धावा रोखल्या जाणार का कारण पाच धावा कोणताही अधिकृत चेंडू न होता मात्र धावपळकावरती नोंदवल्या जात आहेत हा हा सुरेख फटका आपण पाहतोय ओहो आउट फेल्ड सध्या आपण पाहतोय मैदानात एकेरी स्वरूपातली धाव एका धावेच्या मदतीने सहा धावा धावपळकावरती लागल्या जात आहेत एका चेंडूचा खेळ समाप्ती पथावर
पुढचा चेंडू गोलंदाज तयार. सूर्यरेखा फटका चेंडूला लाभ करून दिलाय, फक्त दिशा दिली आहे. डिफाइन लेग रेज, चेंडू सीमारेखा पार, सहा धावींसाठी कणकणीत षटकार. या सहा धावींच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचले ती अद्याप 12 या अंकावरती. गोलंदाज पुन्हा एकदा तयार, पॅडल स्वीप निश्चित रूपाने करण्याचा प्रयत्न कल्पेश माहुल करला. आपण पाहतोय या स्पर्धेच्या माध्यमातून हा गोलंदाज असीम कामगिरी मात्र त्याच्याकडनं देखील अप्रतिम पाहायला मिळाला. हा चेंडू कन्वर्ट झाला, धावफलक जाऊन पोहोचलं. बारा धावसंख्या मात्र धावफलकावर जोडली गेली आहे. पुनश्च एकदा कल्पेश कडक, अप्रतिम फटका, चेंडूला मात्र भिरकावलं. सोपा साधा झेल मात्र ड्रॉपआउट केला गेला. एका इतक्या मोठ्या फलंदाजाचा झेल ड्रॉपआउट करणं निर्णायक क्षणी. मात्र कन्वर्ट झाली धावसंख्या एक, आणि या एक धावसंख्येनं धावफलक मात्र जाऊन पोहोचलं. अगदी 13 या धावसंख्येवर, अजूनही 13 धावसंख्येची गरज आहे. ती मात्र टीम माहुलगाव या संघाला, टीम आयुष 11 माहुलगाव या संघाला, टीम ज्या हनुमान भूतिवलीच्या विरोधात. तर निश्चित रूपाने पंचांकडनं इशारा आला एक्स्ट्रा स्वरूपात. धावसंख्या मात्र धावफलकावर कन्वर्ट झाली ती 14. अजूनही 12 धावसंख्येची गरज आहे. गणेश कोंडे मात्र आपण पाहतोय गोलंदाजीच्या माध्यमातून. हा गोलंदाज गोलंदाजी मार्कवर, बॅटची इन साइड एज घेऊन चेंडू मात्र घरंगळत निघाला. सरळ शॉर्ट मिडविकेट रेंज मध्ये एक धाव कन्वर्ट झाली, आणि या एकेरी धावसंख्येनं धावफलक मात्र एक न वाढून जाऊन पोहोचलं. 15 या धावसंख्येवर 15 रन्स ऑन बोर्ड. अजूनही 11 धावसंख्येची गरज आहे. 5 चेंडूंचा खेळ संपला, 11 धावसंख्या मात्र धावफलकावर आतापर्यंत गरजेची असणाऱ्या विजयाकरता, कारण 15 धावा मात्र जोडल्या गेल्यात. रिव्हर्स स्वीप, दुधारी तलवार, लगातो आबाद नाही तो बर्बाद. निश्चित रूपाने हा फलंदाजांना या चेंडूवर मात्र निर्णायक क्षणी 15 रिक्वायर्ड. 11 धावसंख्येची अजूनही गरज असणार आहे, कारण 26 धावसंख्येचा तुम्हाला पाठलाग करायचा आहे. निश्चितच त्या 11 धावसंख्येची गरज असणार आहे त्या टीम माहुलगाव या संघाला, टीम भूतिवलीच्या विरोधात. तर लक्ष्मण कोंडे मात्र गोलंदाजी मार्कवर आलाय. निश्चितच पहिला चेंडू निर्धाव हाताळला गेला त्या गोलंदाजाच्या माध्यमातून. आपण पाहतोय 11 धावसंख्येची मात्र गरज आहे. दोन्ही फलंदाज एकंदरीत धावफलकावर न जर आपण विचार केला, सचिन काटकर आणि कल्पेश माहुलकर मात्र बॅटिंग मार्कवर तयार. सचिन काटकर अखडू टप्पाचा चेंडू बराचसा आदळून टाकला गेला, त्यामुळे चेंडूची दिशा देखील भरकटलेल्या अवस्थेत आपण पाहिली. निश्चितच धावफलक मात्र जाऊन पोहोचले या एक अंकानं. 16 या धावसंख्येवर 16 रन्स ऑन बोर्ड. 16 धावसंख्या मात्र धावफलकावर जोडली गेली आहे. अजूनही जर विचार केला तर विजयासाठी 10 धावसंख्येची मात्र गरज आहे. केतन पाटीलचा युवा सेनेचा भगवा मानाचा सरपंच चषक पाहूया, सविता पाटील नावाचा सरपंच चषक पाहूया, सविता पाटील नावाचा सरपंच चषक पाहूया, सविता पाटील नावाचा सरपंच चषक पाहूया, सविता पाटील नावाचा.
निश्चितच जाऊयात मॅचकडे पुनश्च एकदा. 10 धाव संख्येची अजूनही गरज आहे विजयाकरता. ही निर्णायक क्षमता असलेली 10 धाव संख्या मात्र गणेश पाटील पोहोचलाय मैदानाच्या मध्यावर. अगदी काय खेळाडू वृत्ती दाखवली, खेळाडू खऱ्या अर्थाने कौतुक केलं पाहिजे सचिन काटकरचं. स्वतःला स्वयं घोषित भात केलं आणि मात्र विकेट ज्यानं सोडली गोलंदाज सय्यार. पुनश्च एकदा रिव्हर्स स्वीप मात्र फटका कन्वर्ट केला अगदी डीप बॅकवर्ड लॉंग लेग रिजन मधून. चेंडू सीमा पार, A1 क्वालिटीचा ब्रँडेड चौकार. शिवसैनिकेतन पाटील दिलदार. 6 धावसंख्या अजूनही गरजेची असणार आहे कारण धावफलकावर धावा जाऊन पोहोचल्यात तब्बल 5 धावसंख्येची गरज असणार आहे कारण 26 धावा पूर्ण विजयासाठी गरजेच्या आहेत. 21 धावसंख्या मात्र धावफलकावर कन्वर्ट झाली आहे, अजूनही गरज आहे ती मात्र 5 या धावसंख्येची. गोलंदाज सय्यार, गणेश पाटील आणि त्याच्या विरोधात चेंडू मात्र भिरकावून दिला सरळ वाईड प्लस 4. अशा 5 धावा मिळतील विजयी चौकार. मात्र गणेश पाटील विजयाचा शिल्पकार ठरणारा अयांश 11 माहुलगाव हा संघ मात्र ठरला विजयश्री. विजयी पताका मात्र त्यांनी डीजे कमॉन मानिती त्यांना कर्ज कर पाठीशी त्यांच्या हात आहे सदा जीवन पाटील पित्याचा. Hey, what's up?